कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. देवगड बंदरामध्ये एलईडी मच्छीमारी करणाऱ्या नौकेवर कारवाई करण्यात आली आहे. या नौकेवर नौका तांडेलसह 2 खलाशी होते. नौका ताब्यात घेऊन सर्जेकोट बंदरात ठेवण्यात आली. मात्र या नौकेवर मासळी आढळून आलेली नाही. नौकेवर असलेल्या एलईडी लाईट संबंधित उपकरणं जप्त करून सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय सिंधुदुर्ग यांच्या कार्यालयात जमा करण्यात आली आहे. देवगडच्या समुद्रकिनारी 14 जानेवारीला या ठिकाणी मत्स्य व्यवसाय विभागाचे अंमलबजावणी अधिकारी मुरारी भालेकर नियमित गस्त घालत असताना महाराष्ट्राच्या जलधी क्षेत्रात परवाना असलेल्या चांदणी 1 या नौकेवर एलईडी लाईटद्वारे अनधिकृत मासेमारी करताना पकडण्यात आली. या प्रकरणी सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय सिंधुदुर्ग यांच्या कोर्टात सुनावणी होणार आहे. जप्त करण्यात आलेल्या सामग्रीत सुमारे 10 ते 12 लाख रुपये किमतीचे लाईट, जनरेटर आणि अन्य उपकरणांचा समावेश आहे. ही कारवाई अंमलबजावणी अधिकारी मुरारी भालेकर यांनी पोलीस कर्मचारी संकेत तांडेल, सागरी सुरक्षा पर्यवेक्षक दीपेश मायबा आणि सागर परब यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.